बघूया कोण येत आहे का खूप दिवसांनी. हॅलो. हॅलो हॅलो. आता आपण जो इन्स्टा लाईव्ह केला आहे. हॅलो. नितेश, महेश, जयेश, अविनाश, धन्यवाद जॉईन झाल्याबद्दल. तर आता आपण जो इंस्टाग्राम लाईव्ह केला, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी आता मी इकडे यूट्यूबला हे करतोय, लाईव्ह करतोय. तर धन्यवाद जॉईन झाल्याबद्दल. कसे गणपतीची तयारी झाली का? गणपती गणपती बाप्पा इकडे. हा महेश पालव, इकडे पाऊस जबरदस्त आहे, खूप आहे. आता आठवडाभर तर कंटिन्यू लागतच आहे. आणि इकडचे तिराळी परिसर वगैरे जरा म्हणजे तिलारीचे सगळे धरणाचे दरवाजे वगैरे उघडलेत. तर पाऊस आहे इकडे, खूप आहे. आणि सध्या तयारी चालली गणपती बाप्पाची. हो. धन्यवाद. तुम्ही खूप जास्त प्रेम देताय त्याबद्दल व्हिडिओजना. खूप खूप धन्यवाद. तर एक आपली उंबरठा फिल्म आहे, शॉर्ट फिल्म आहे, ती लवकरच आपण इकडे टाकणार आहोत. नमस्कार गोवा एक्सप्लोरर. उंबरठा फिल्म जी आहे ती खूप आपण त्याच्यावर 1-2 वर्षापूर्वी शूट केली होती. आणि एक अवेअरनेस फिल्म आहे, म्हणजे एक संदेश देते अशी फिल्म आहे, जी आपण लवकरच इकडे टाकतोय. तर तिला जरा व्यवस्थित प्रतिसाद द्या. आपल्या गावच्या इकडे खाली पातळीवर जे हे असतात, जातींमधील भेदभाव असतात, तो खूप भेदभाव असतो. तर त्याच्यासाठी आपली एक फिल्म आहे, तिला ती नक्कीच बघा. लवकरच मी अपलोड करणार आहे. एक संदेश देते फिल्म. आणि आपण वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये पण तिला टाकणार आहोत. तर चांगला तिला व्यवस्थित प्रतिसाद द्या. सगळ्यांना शेअर करा. जसे तुम्ही कॉमेडी व्हिडिओज वगैरे खूप बघता, खूप व्हायरल होतात. तर नक्कीच ह्या व्हिडिओला पण चांगला तुम्ही हे द्या, प्रतिसाद द्या. धन्यवाद. तुम्ही फॉलो करताय आणि एवढं प्रेम देताय त्याबद्दल धन्यवाद. तर ही एक गोष्ट झाली. दुसरी एक गोष्ट म्हणजे आपण कोकण टुरिझम आपण चालू केलं आहे. म्हणजे तुम्ही वॉटरफॉल, हे जे वॉटरफॉल्स आहेत तिकडे आता तुम्ही बघितलंच तर एकदम जबरदस्त गर्दी असते. तर अनएक्सप्लोर, अनटच, म्हणजे कधी कोणी गेलं नाही. आणि अभ्यासासाठी किंवा जो रिस्पॉन्सिबल टुरिझम आहे त्याच्यासाठी आपण एक पेज चालू करतोय, एक वेबसाईट चालू करतोय. तर त्या वेबसाईटचे फोन नंबर्स वगैरे ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देईल. जर तुम्हाला कोकणात यायचं आहे, जे कधीही न पाहिलं असं बघायचं असेल, चांगल्या व्यवस्थित क्लीन प्लेसेस, जिकडे गर्दी एकदम कमी असते, अशा प्लेसेस तुम्हाला बघायचे असतील तर नक्की आमचं पेज चालू होतं आहे. त्याची डिटेल्स मी यूट्यूबवर पण देईल. तर तिकडून तुम्ही बुकिंग करू शकता आणि इकडे कोकणात फिरायला येऊ शकता. मी आणि माझे 1-2 मित्र आहेत जे ह्या पेजसोबत, कम्युनिटीसोबत आमच्यासोबत असतील. तर आम्ही तुम्हाला चांगल्या चांगल्या प्लेसेसवरती नक्की फिरवू. तर एक झालं उंबरठा शॉर्ट फिल्म, आपली लवकरच येते. दुसरे म्हणजे हे कोकण एक्सप्लोरेशनचे पेज आणि एक कम्युनिटी बिल्ड करतोय आपण, एक ओपन करतोय. तर नक्की त्याला जॉईन व्हा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एक फोटोग्राफी व्हिडिओग्राफीची आपली टीम आहे.
म्हणजे प्री वेडिंग आउटडोर किंवा इनडोअर शूट्स जे पण असतील शूट्स वगैरे फोटोग्राफी वेडिंगचे वगैरे तर आपण ते घेतो आणि ते जे फोटोग्राफीचे जर ऑर्डर्स असतील तर ते पण द्या. तर हे 2-4 गोष्टीच सांगण्यासाठी आणि आता खूप वेळ मी आलो पण नाही इकडे लाईव्ह. तर नक्की या. नक्की या इकडे. कोकणात फिरायचं असेल तर उंबरठा फिल्म आहे ती बघा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपली फोटोग्राफी व्हिडिओग्राफीची एक टीम आपण केली ज्याने आपण वेडिंग प्री वेडिंग लाईव्ह इव्हेंट म्हणजे सगळ्या प्रकारची फोटोग्राफी व्हिडिओग्राफी आपण करतो. कोकणची शान. हे मनीष भाई कसा आहेस? मी काल आलेलो, तू कुठे गेलेला? ओके ओके. कोकणची शान. अरे आलेलंच. मी जरा बाहेर आहे इकडे पणजीला. तर आपण भेटूया लवकरच. नक्की. थँक्यू सावंत, आर जे सावंत. आणि हा धन्यवाद. 50,000 आपले सबस्क्रायबर झालेत आणि तुम्ही जे आहेत ते खूप प्रेम दिलत. आपले हां श्रावण गोडामे आमच्याशी बोल. हो नक्की बोलूया. फक्त जरा मला 2-3 गोष्टी सांगायच्या आहेत ते फक्त सांगतो नंतर आपण बोलूया. तर 50,000 सबस्क्रायबर केल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. आणि एक कॉमेडी व्हिडिओजकडून आपलं लक्ष जे आहे ते एक कायम आपलं मोटिव्ह किंवा आपलं टार्गेट हेच राहिलं की आपली फिल्म जी आहे ती कधी ना कधी एक मोठ्या पडद्यावर लागेल आणि त्याच दिशेने हळूहळू पुढे जातोय. कॉमेडी व्हिडिओज खूप कमी झालेत पण तेवढी तेवढी हळूहळू अभ्यास आणि मॅच्युरिटी पण आली. तर नक्की तुम्हाला चांगले चांगले कंटेंट पाहायला मिळतील. यूट्यूबवर नाही पण मी इंस्टाग्रामवर वगैरे अपडेट करतो की कुठे नवीन व्हिडिओ येत आहेत ते. तर इंस्टाग्रामला जर कोणी फॉलो नाही केलंय तर नक्की तिकडे पण फॉलो करा. रिकनेक्टिंग. बाकी कसे आहात? बाकी म्हणजे गणपतीची वगैरे तयारी झाली ना? गणपती बाप्पा, गणपती बाप्पावर नाव वगैरे टाकलायत का? सर्वेश राहुल नवीन व्हिडिओ काढ. हो नक्की काढूया. नक्की नक्की. नवीनच व्हिडिओ लवकरच येतील. तर खूप मजा आली मित्रांनो बोलून तुमच्यासोबत. धन्यवाद. तुम्ही आलात लाईव्ह. 2-4 गोष्ट आमचे बघितलेत. गणपतीची सिरीज स्टार्ट कर परत. हो हो भजन आणि आरती. येस. भजन आणि आरती जे मागे व्हिडिओ केले त्याला चांगला रिस्पॉन्स आलेला. तर करूया. येस शुअर. परत चालू नक्की करूया. तर खूप खूप धन्यवाद मित्रांनो. तुम्ही आलात आणि लाईव्ह इकडे सगळ्यांनी थोडी गोष्टी माझे ऐकले त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि लवकरात लवकर टाका हे तुमचे जे रिस्पॉन्स असतील ह्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन मी. तर त्याच्यावर आपले बिझनेस रिलेटेड काही इन्क्वायरी असतील तर नक्की टाका. म्हणजे आपण हे टुरिझम पेज, फोटोग्राफी पेज आणि आपलं शॉर्ट फिल्म्स येते तर त्याच्यावर पण. थँक्यू सगळेजण आलात तुम्ही लाईव्ह आणि बोललेलो ऐकलं तुम्ही. काळजी घ्या. गणपती सेलिब्रेट करा मस्तपैकी. डेकोरेशन वगैरे जास्त प्लॅस्टिकच्या गोष्टी फक्त वापरू नका. थर्मोकॉलचं वगैरे जरा कमी यूज करा. बाकी गणपती बाप्पा मोरया. गणेश चतुर्थीच्या आत्तापासूनच सगळ्यांना शुभेच्छा. कोकणातला खूप मोठा हे आहे उत्सव आहे तर चांगल्या प्रकारे तो सेलिब्रेट करा. आणि पाऊस आहे तर काळजी घ्या सगळ्यांनी. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. चल.